सूर्या माझं पुढून दिसतंय लोकांना दिसतं नाही हा लोकांना दिसतंय काय करायला लागेल हा कचरा कचऱ्याचं टाकावा काय करायचं पुढून काय आलं त्याला क्वालिटी नाही बनतो पुढून बनवू का ट्राय करू का चांगलं दिसेल का मित्रांनो काय वाटतं चालू लांबून काय किधर का निकल रहे? ककड़ी चलना है नहीं अभी नहीं प्लॅटफॉर्म क्रमांक 6वर आपली गाडी लागली आहे कृपया तुमची आसन ग्रहण करा ठीक है बोस बाबाजी बॅग घेऊन पाय निघाली आलो बायकोला पडू गर्दी राहू आता जनरलचा डबा कोण बघायचा व्लॉग तुझ्या जनरलची डबी इकडे का जनरलच्या इकडे शिकव जनरल सूर्या जनरल अरे सूर्या नाही इकडे जनरल बक्की मग किंवा मॅपवर बंद केलंय तर सपोर्ट करा आणि सोबत राहा हीच नम्र विनंती पुन्हा भेटूया नव्या भागात नव्या मजेत तोपर्यंत गुड बाय टाटा शबागे चढायला ये मी चढायला आलोय शिवत बघ छाट्या मी फाडायला आलोय बांधत बघ भिंती मी फोडायला आलोय तू लिहिलेले नियम मी खोडायला